सहजपूर नावाचे गाव होते. त्या गावात केशव आणि त्याची पत्नी लक्ष्मी हे शेतकरी कुटुंब राहत होते. त्यांना 2 मुले होती, आरव आणि सायली. ते सगळेजण खूप आनंदात राहायचे. आरव आणि सायली दोघेही रोज शाळेत जात असत. शाळेतून आल्यावर ते दोघे आई बाबांना कामात मदत करायचे. एके दिवशी बाबांनी दोघांना मिळून 10 रुपये दिले. मुलांना खूप आनंद झाला. बाबा म्हणाले, मुलांना, या पैशातून तुम्ही घर भरून जाईल अशी वस्तू आणू शकाल का? आरव आणि सायली दोघे विचार करू लागले. घर भरून जाईल एवढी वस्तू कशी आणायची, आणि ती पण एवढ्याशा पैशात? मुलांना प्रश्न पडला. त्यांना काही सुचेना. ते एका दुकानात गेले. तेथे त्यांना अनेक वस्तू दिसल्या. दोघांनी मिळून खूप विचार केला. त्यांना एक युक्ती सुचली. दुकानातून दोघांनी एक पंती विकत घेतली. संध्याकाळ झाली. त्यांनी पंतीमध्ये तेल ओतले, कापसाची वात केली, पंती लावून ठेवली. तेवढ्यात आई बाबा आले. त्यांनी पाहिले सारे घर प्रकाशाने उजळून निघाले होते. आरव आणि सायली म्हणाली, आम्ही घर भरून जाणारी वस्तू आणली आहे. आई बाबा म्हणाले, अरे वा, कमालच केली तुम्ही. दोन्ही मुलांनी एकत्रित विचार करून कल्पकतेने आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तर शोधले. याचा आई बाबांना खूप आनंद झाला. त्यांनी दोन्ही मुलांना जवळ घेतले आणि शाबासकी दिली. गोष्ट तुम्हाला आवडली ना? जर तुमच्या आई बाबांनी तुम्हाला 10 रुपये दिले तर तुम्ही काय कराल?